सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज बैंगनी चिकन बनवणार आहोत। तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया। हे चिकन घेतले 300 ग्राम, कापून स्वच्छ धुवून घ्यायचं। हे वांगी 3 घेतलेत, बारीक चिरून पाण्यात टाकून ठेवायची। फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला। एक कांदा घेतला बारीक कापून, एक टोमॅटो आणि ही नावापुरती लसूण घेतले आपण, कोथंबीर, हळद लागणार आहे आपल्याला, धना पावडर, जीरा पावडर आणि ही लाल मिरची पावडर आणि अख्खा मसाला आपल्या आवडीनुसार। आपल्याला टाकायचा असला तर आपण टाकू शकतो, नाही टाकला तरी चालतो, कारण आपण वाटण केले त्याच्यामध्ये अख्खा मसाला आहे। तर ह्या वाटणासाठी मी काय काय वापरले ते मी सांगते तुम्हाला। सुकं खोबरं घेतलं 1 वाटी भाजून, एक कांदा भाजून घेतला, लसूण 1 गड्डा घेतला सोलून, आलं थोडंसं, कोथंबीर, 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ आणि अख्खा मसाला। हे सगळं भाजून घेतलं आणि कोथंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये। आणि बारीक करताना थोडीशी ही मिरची पावडर मी टाकली, थोडीशी, नाही टाकली तरी चालते। आणि इकडे पाणी ठेवले, आपल्याला कालवण करायचे त्यासाठी पाणी ठेवले गरम करून। आता कढई ठेवली आपण तापत। तर आता तेल टाकायचं आवडीनुसार, थोडं जास्तच तेल लागतं याला। गॅस आपण फास्ट ठेवलाय। ही लसूण टाकायची आपल्याला। खूप छान लागतं हे बैंगनी चिकन, एकदम मस्त आणि जरा वेगळं काहीतरी। आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे। आपण वाटणामध्ये अख्खा मसाला घेतलाय। तर 1 दालचिनीची काडी, थोडेसे 4-5 मिरे, लवंग 1-2-3 आणि मसाला वेलदोडा आणि थोडीशी खसखस असं घेतलेलं आहे। ते पण गरम करूनच घ्यायचं। कांदा भाजून घ्यायचा, खोबरं भाजून घ्यायचं। छान आपल्याला लाल रंगावर परतून घ्यायचं आहे कांदा। आता थोडीशी आपण हळद टाकूया। मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं। आपण थोडं वाटणामध्ये मीठ घेतलेलं आहे, तर जरा बेतानच टाकायचं मीठ आता। कांदा जरा लाल होतोय आपला, आपण टोमॅटो टाकून घेऊया। 1 टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचं। हे चांगलं आपण शिजून देऊया जरा 2 मिनिटं। आता कांदा आणि टोमॅटो आपला चांगला भाजलाय। आपल्याला हे पावडर मसाले टाकायचे आता। ही धना पावडर टाकूया आपण। आता धना पावडर टाकून झाले। आता आपण जीरा पावडर टाकूया। हा अर्धा चमचा टाकायचा, कारण आपण वाटणामध्ये पण जिरं घेतले। ही मिरची पावडर आपल्या आवडीनुसार, हे मी 2 छोटे छोटे चमचे टाकते। आता ही मी मिरची पावडर घेतले, तर ह्याच्या जागेवर आपण कांदा लसूण मसाला घेतला तरी पण चालतो। आता आपल्याला हे वांग टाकून घ्यायचे। तर 3 वांग्यांच्या मोठे मोठे फोडी केलेले आणि हे चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला। स्वच्छ धुवून घेतले चिकन। ते छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला। गॅस आपल्याला थोडा बारीक करायचा आहे। मस्त असं हलवून घ्यायचं। ते छान हलवून घेतले, तर आपल्याला हे मध्यम गॅसवर 6 ते 7 मिनिट आपण झाकण मारून घेणार आहोत।
आता 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. छान वाफ आले. आपल्याला हलवून घ्यायचं आहे चिकन परत. त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकू शकतो, वांगं टाकू शकतो किंवा फ्लावर टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. आता आपल्याला हे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे सगळं. आता हे मी वाटण टाकणार आहे. तर जर वाटण नसेल तरी पण आपण थोडंसं थपथपीत करू शकतो. पण मिरची पावडर टाकली त्याच्या जागेवर कांदा लसूण मसाला वापरायचा. आणि तो नसला तरी चालते. हे वाटण टाकायचं आपल्याला. छान हलवून घ्यायचे परत. आणखी आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचे. 2-3 मिनटं झाले. आता आपण झाकण काढूया परत. छान असं मसाल्याला तेल सुटलं आहे. परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त असा सुगंध सुटला आहे. आता आपल्याला पाणी ओतायचं आहे. गरम करून आपण पाणी घेतलं आहे ते ओतायचं आहे. लागेल तेवढं पाणी ओतायचं. जर आपल्याला हे सुकं बनवायचं असलं तर प्रमाणात पाणी टाकायचं. आणि पातळ जर बनवायचं असलं तर पाणी थोडं जास्त टाकायचं. तर आपल्याला हे आता थपथपीत बनवायचं आहे. तर त्या अंदाजाप्रमाणेच आपण पाणी टाकणार आहोत. गरम करून घेतलेलं. गॅस थोडा वाढवूया आपण. थोडंसं आणखी पाणी ओतूया आपण. कारण आपल्याला हे थोडंसं पातळच बनवायचं आहे थपथपीत. आता हे एक 7-8 मिनटं आपण शिजवून देऊया. आता काही झाकण ठेवण्याची आवश्यकता नाही. मध्यम आचेवर आपण शिजवून देऊया असंच. आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. छान असं आपलं बैंगनी चिकन तयार झालं आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. अतिशय सुंदर लागतं हे कालवण वांग चिकन. आपण काढून घेऊया आता बाउलमध्ये. आता हे आपलं एकदम मस्त आणि चवीला एकदम छान लागणारं बैंगनी चिकन म्हणजेच वांग चिकन तयार आहे खाण्यासाठी. आणि हे जे मी वाटण जे टाकलं तर जर वाटण नसेल तरी चालतं. वाटण पाहिजेच असं काही नाही. सिंपल आपल्याला बनवायचं असलं तर वाटण आपण नाही टाकलं तरी चालतं. तर नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा. आणि हे कालवण बैंगनी चिकन तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर अगदी खूप सुंदर लागतं. व्हिडिओ बघा आणि असंच करून बघा आणि मला कळवा नक्की. धन्यवाद.